मस्त सुगंध पण येता आणि वाटतं आता कधी उचलून एक फोड तोंडात टाकतोय. बेसन कसा चारी बाजून लागला मिरची यम्मी एक अशी 2-3 दिवसाचा तुमचा प्रवास असतात ना तर ही भाजी घेऊन जायची सुकी सणसणीत. आता लॉकडाऊन संपलो आणि आता शाळा सुरू झाले आणि माझ्या लेकीची बस येता होय गेटवर म्हणजे एकदम गेटवर पण नाही जरा चलूचा लागता. सकाळची मॉर्निंग वॉक 5:45 डॉट बस येता आणि तेव्हा तिच्या डब्यामध्ये मग काय करूचा असता तर मी एकदा अशीच पीठ पेरून शिमला मिरचीची भाजी केलंय. सुकी सणसणीत भाजी. मम्मी भाजी गळते नुसता बोलत राहतला. मग मला आता ही सुकी सणसणीत भाजी त्याला डब्यात देऊया. तीच आज मी परब किचनवर शेअर करते. पण मस्त लागतं टेस्टी हा एक नंबर. बेसन कोणाक नाही आवडत. बेसन कशात गेला तिचा बराच लागता. मग त्याका आणि बेसनचे लाडू तर मॉप आवडतात आणि त्याच्यामध्ये शिमला मिरची सुद्धा असतात ना. बेसन आणि शिमला मिरची एक नंबर कॉम्बिनेशन. झटपट होता. किती मिनिटात करतात? फक्त 10 मिनिटं लागतात. बरोबर ना. हा. आणि नंतर सोनमला आवडायला लागली म्हणून सोनमने माका सुद्धा सांगितलं काकी माका तशी भाजी करून दे. तर मी सुद्धा एकदा करून बघलोय आणि माका सुद्धा आवडायला लागली. तर अशीच आज झटपट होणारी शिमला मिरची बेसन पेरून केलेली भाजी तुमका आज पहिली दाखवतली परत किचन मध्ये. आणि हनीमूनच्या नंतर परत गेलेली माझ्या लेकीक घेऊन शिमल्यात. होय होय शिमला मिरची. चला करूया सुरुवात. पहिला घेऊया बेसन भाजून. बेसन कच्चा खाला तर बातला. आता कढई तापली गॅस केले बारीक आणि 1 चमचो म्हणजे टीस्पून एवढाच तेल घालतोय. आता त्याका भाजीत तेल जास्तच लागता पण आपला 1 टीस्पून म्हणजे बेसन भाजू. केवढा भाजायचंय? 4 शिमला मिरची घेतलंय मी कापून. त्याच्यासाठी मी 4 चमचे म्हणजे 4 टीस्पून बेसन घेतलंय. ही भाजी एकदम सुकी सणसणीत होता. तुमची टिफिन असो डबा असो काही असो त्याच्यात गळणार नाही ही भाजी. अशी तुम्ही आपली चपातीवरनं गुंडाळून नेलास ना तरी चालत. आणि ही भाजी राहता पण जास्त दिवस. तरी किती दिवस राहतली? अशी फ्रीज मध्ये ठेवायची कारण ह्या भाजीत कांदो बिंदो काय घालणार नाही ना म्हणून ही भाजी 2 दिवस बाहेर राहता. नंतर फ्रीज मध्ये ठेवलाच नाही 2-2 फोडी लोणच्यासारखी घेऊन खालास ना तरी बरी. बेसन कितपत भाजताला जाता? आता बेसन आपल्याला थोडं सुगंध येऊ होयो आणि जर असं रंग बदलू होयो. आता या पांढरा धोपा ना तर आता जरासं लाल होऊ कया जरा. नंतर मग काय होता बेसनचं कच्चा खाला तर बातला आणि त्या मग मिरची व्यवस्थित वर होत पण नाही कोटिंग शिमला मिरची. शिमल्यावर ना भरपूर गाणी शोधूचा प्रयत्न केला पण एकही गाणं गावत नाही. शेवटी एकच गाणं गावला का अर्धवट तास सुद्धा तुटक्या मुटक्या मला बरोबर येणार नाही. तुमका जर येत असेल ना तर कमेंट बॉक्स मध्ये पूर्ण करा. आणि खायचा गाणं असत शिमल्यावर तर आपण सांगा. हा दोन्ही गोष्टी सांगा. पूर्ण पण करा आणि खायचा दुसरा गाणं असत ना शिमल्यावर ता सुद्धा सांगा. काय माहितीये सिंगापूरचं कौतिक नाही सिंगापूरचं असं काहीतरी आहे नाही शिमल्याचं. हा सिंगापूरचं कौतिक नाही शिमल्याचं आमच्या पांदीवर आमच्या परब किचनवर मस्त चाललंय आमचं. मस्त रेसिपी खमंग. मला ही रेसिपी खूप आवडतात. लोणच्यासारखं मगाशी बोललात ना तसं मी सुद्धा ही बेसन पेरलेली शिमल्याची भाजी ना लोणचा म्हणून तोंडात लावून मस्त गोडी डाळ आणि ही बेसन पेरले बघ माझ्या तोंडात आताच पाणी येऊ लागलं. बेसनचा वास सुटलो की पाणी येतात तोंडात. तो बघा हिला. हा आता हे कितपत भाजतं? आता झालो याचा कलर झालो खमंग भाजून झालो. कलर वाईट चेंज केलाय. बेसनची कोणताही पदार्थ करूच म्हणजे बाजण्याची खूप भीती बाबा. बरोबर का नाही? बाजलो तर मग सारखं खाई जायचं लागता. बेसन कच्चा खाऊ नये. हा नाही तर काय जावा आपले सारखे जाऊ दे सही करून जावचा लागतला. आता फोडून कित्या सांगा या पण कळतला तुमका. मी सही करून येतय. आता झाला हो गुलाबी रंगात आणि मस्त सुटसुटीत झाला भाजल्यावर दाणेदार झाला. हो मस्त. चला आता हे आपण एका ताटात काढून घेऊया. मस्त बेसन भाजलेला मस्त खमंग वास येलो. आणि त्या सुटसुटीत पण होता दाण्यासारख्या. आता त्याच कढईत वहिनी घालतरी भाजीत फोडणे. तुम्ही पाहिजे तर घासून घ्यावा पण आता त्या बेसनचाच करतो म्हणून. आणि एका जरासा तेल मोठा डाऊल घातलोय. जास्तच बापरे फडफडला. 1 चमचा मोहरी घालतोय. तुम्ही जिरा पण घालायचा पण बडीशेप जरा दाताखाली येली की बरी लागता म्हणून मी अर्धा चमचा बडीशेप घातलंय.
2 चिमटी हिंग. आता ह्याच्यावर मी ही शिमला मिरची मी 4 चौकोनी तुकडे करून कापून घेतले. एकदम बारीक कापले नाही, हे बघा असे चौकोनी तुकडे करून घेतलंय. आता ते घालतोय. आता ही चांगली तेलात परतून घेऊया, फोडणी त्याला चांगली लागाच होई म्हणून. झाकण ठेवता लक्षात? नाही, या भाजीत झाकण नाही ठेवायचा. झाकण ठेवलं असतं वाफेचं पाणी गुतून जातला. या भाजीत जरा पण पाण्याचा वापर करायचो नाही, तरच तुमची भाजी टिकतली आणि लागतली पण सुंदर. दोन्ही गोष्टी. आता मसाले सुके घालताय मी. गॅस जरा बारीक केलंय. धना जिरा पावडर 1 चमचो. जर तुमच्याकडे जिरा पावडर वेगळी असत आणि धना पावडर वेगळी असत तर अर्धा चमचो घाला. आता ही मी पाऊण चमचो आमचूर पावडर टाकतोय. तुमका आमचूर पावडर नाही टाकूची तर वरसून भाजी झाली की लिंबू पिळलास तरी चालत. मी लाल तिखट घालतोय, हो पण अर्धोच चमचो घालतोय. कोरग्यात भाजी देऊची आहे, तिखट नको ना. हे मसाले परत ढवळून घेऊया. शिमला मिरची कधी पण अशी भाजी करूची आहे ना तर झाकण तर ठेवायचं नाहीच, पण ही जास्त शिजून पण नाही घ्यायची. अर्धी शिजाक म्हणजे 50% शिजाक. बिर्याणीच्या भातासारखी. कलर मस्त येईल ना. हो हो. आणि वाटता शिमला मिरचीचा लोणचा. हिरवं कलर हा खरंच लोणचाच वाटतं. हिरवं कलर माझा फेवरेट पण हिरवा कलर माझ्या लेकीचा शुभ कलर आहे. आता ह्याच्यामध्ये चवीपुरता मीठ घालून घेऊया. मीठ पेरले आणि बाईने परत ढवळूया ना मीठ घातल्यात. आता किती शिजली आहे ती मी तुमका दाखवतोय. जास्त नाही शिजल्या ही बघा, जर अशी अर्धीच शिजली. आता ह्याच्यात आपण घालूया आपला बेसन. आम्ही सगळा बेसन घालून घेतोय. आणि बेसन घालते वेळी पण गॅस बारीकच ठेवायची आणि हय जरा हात पटापट चालवायचो, नाही तर बेसन खालून कर आपण. हा ढवळलास ना की बेसन जरा पण तुमच्या पॅनला कशा चिटकूचा नाही. बघा कसा कुठे चिकटकलाय, नाही चिकटला बघा. त्या बेसन चांगलं आपल्या शिमला मिरची काय होऊ पहिला सांग सरोज. कोटिंग कोटिंग कोट होऊ. म्हणजे चारी बाजून असा लागा व्हायला. लागा व्हायला, नाहीतर त्याच्या प्रत्येक फोडीवर वरती असं बेसन येऊ पहिला. हा. लोणच्यात कसं खार येता तसो ना. तुमका आज लोणचा भरपूर आवडता, काय बात काय. आज काय नाही बाता आमचा झाला 2 गिले चेडू. आता आपली पीठ पेरलेली शिमला मिरचीची भाजी तयार. आता गॅस घालवतोय. तशी तयारी करून ठेवलास तर 5 मिनिटात होतली. म्हणजे काय, शिमला मिरची कापून आणि बेसन भाजून ठेवलास तर फोडणी दिलास तर 5 मिनिटात भाजी होता झटपट. एकदम कैरीच्या लोणच्यासारखा दिसता. आता मी लोणचा करूचा सोडलंय तर यानं पकडलंय ती ग्रीप. नाही पण एका आणि खरं मस्त सुगंध पण येता आणि वाटतं आता कधी उचलून एक फोड तोंडात टाकतोय. मस्त शिजली पण आणि त्या पिठाचा कोटिंग व्यवस्थित वरती इला प्रत्येक फोडीवर जसा खार असता तसा. पण वेळ वाचूचो ना तर लवकर अशी भाजी करायची. परब किचन पात्रवा लाईक करा, शेअर करा आणि लवकर भेटू नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.